आता आपण पाहणार आहोत क्वेश्चन नंबर 3. आउट ऑफ 100 पर्सन्स इन अ ग्रुप 72 पर्सन्स स्पीक इंग्लिश अँड 43 पर्सन्स स्पीक फ्रेंच. ईच वन आउट ऑफ 100 पर्सन्स स्पीक ॲटलीस्ट वन लँग्वेज. काय काय सांगितलेलं आहे, एका ग्रुपमध्ये 100 माणसं आहेत, त्याच्यामधली 72 पर्सन्स जे आहेत ते इंग्रजी बोलतात, 43 पर्सन्स आहेत ते फ्रेंच बोलतात. ईच वन आउट ऑफ 100 पर्सन्स स्पीक ॲटलीस्ट वन लँग्वेज. 100 माणसं जी आहेत ती कमीत कमी एक लँग्वेज तरी बोलता आहेत. म्हणजेच याचा अर्थ आपला जो पण सेट येणार आहे, युनियन सेट जो येणार आहे, त्याचा नंबर असणार आहेत 100. देन हाऊ मेनी स्पीक ओनली इंग्लिश, मग आपण शोधून काढायचं आहे फक्त इंग्रजी किती जणांना बोलता येतं. हाऊ मेनी स्पीक ओनली फ्रेंच, फक्त फ्रेंच किती जणांना बोलता येतं आहे. हाऊ मेनी ऑफ देम स्पीक इंग्लिश अँड फ्रेंच बोथ, किती जणांना इंग्रजी आणि फ्रेंच दोन्हीही भाषा बोलता येतात आहेत. आता जर का आपल्याकडे उत्तर असेल नंबर ऑफ युनियन सेट, तर आपल्याला कॉम्प्लिमेंट ऑफ नंबर ऑफ युनियन सेट जर आपण काढलं, म्हणजे दोन्हीही भाषा बोलणारे नंबर जर आपण काढले, तर आपल्याला फक्त इंग्रजी बोलणारे, फक्त फ्रेंच बोलणारे काढता येतील. पण इथे आपला हा जो क्वेश्चन आहे तो कशाप्रकारे आपल्याला विचारलेला आहे, वर्ड प्रॉब्लेममध्ये आहे. म्हणजे आपल्याला ज्या पद्धतीने त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत त्याच पद्धतीने आपल्याला उत्तर द्यावं लागेल. पण आपल्याला सोपं पडेल म्हणून आपण प्रथम ते काढणार आहोत, किंवा त्याच्याशिवाय आपण क्वेश्चनचा आन्सर काढूच शकणार नाहीत. म्हणजे प्रथम आपण ते काढू, पण लिहिताना मात्र आपण ते वाक्य सगळ्यात शेवटी लिहू. कसं ते मी तुम्हाला दाखवते. तर आपण वाक्य लिहून घेऊया. 72% स्पीक इंग्लिश, सो नंबर ऑफ ई सेट इज 72. मी आपल्याला सोपं पडावं इंग्लिश म्हणून ई सेट घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल ते तुम्ही नाव देऊ शकता, म्हणजे तुम्ही ए बी सेटसुद्धा म्हणू शकता. 43% स्पीक फ्रेंच, सो नंबर ऑफ एफ सेट इज 43. 100% इन अ ग्रुप, ग्रुपमध्ये एकूण मिळून माणसं किती आहेत 100, म्हणजे नंबर ऑफ ई युनियन एफ सेट इज 100. मग जर का आपल्याला उत्तर काढायचं आहे नंबर ऑफ ई इंटरसेक्शन एफ, मग अशी मी चुकून तुम्हाला काहीतरी वेगळं म्हणाली, कॉम्प्लिमेंट ऑफ म्हणाली होती, तर आपल्याला इथे काढायचं आहे नंबर ऑफ ई इंटरसेक्शन एफ. जर आपल्याला काढायचं असेल तर आपण काय काढू, कशाप्रकारे काढू, तर नंबर ऑफ ई युनियन एफ इज इक्वल टू नंबर ऑफ ई प्लस नंबर ऑफ ए, त्याच्यामधून मायनस आपण नंबर ऑफ ई इंटरसेक्शन एफ केले तर आपल्याला उत्तर मिळेल ई इंटरसेक्शन एफचं. मग आपण लिहिला 100, नंबर ऑफ ई आहे 72, नंबर ऑफ एफ आहे 43, मायनस नंबर ऑफ ई इंटरसेक्शन एफ. मग आता 72 प्लस 43 किती होतील, 115. 100 इक्वल टू 115 मायनस नंबर ऑफ ई इंटरसेक्शन एफ. मग आता ई इंटरसेक्शन एफ इथे मायनसमध्ये आहेत, मग ह्या साईडला त्याला ते प्लसमध्ये होईल, मग 115 ॲज इट इज राहील, आणि इकडचा जो 100 आहे तो मायनसमध्ये इथे येईल. ओके, मग आपण लिहिला नंबर ऑफ ई इंटरसेक्शन एफ इज इक्वल टू 115 मायनस 100, म्हणजे आपलं उत्तर काय आलं, नंबर ऑफ ई इंटरसेक्शन एफ 15. म्हणजे दोन्ही भाषा बोलणारे किती जण आहेत, त्याच्यामध्ये 15 पर्सन्स आहेत. आता आपल्याला फक्त इंग्रजी भाषा बोलणारे किंवा फक्त फ्रेंच भाषा बोलणारे काढतात. मग आपण इथे वाक्य काय लिहू, 72% स्पीक इंग्लिश, 72 जण इंग्रजी बोलतात. देअर आर 15% स्पीक बोथ लँग्वेजेस, 15% आहेत जे दोन्हीही भाषा बोलता आहेत. मग आपण काय केलं, सो 72 मायनस 15, मग 2 5 गेले, म्हणजे 12 5 गेले, 7 6 झाला, अच्छा 2 झाला, 12 5 गेले, 7 राहिले, 6 1 गेला, 5 राहिला. 43% स्पीक फ्रेंच, देअर आर 15% स्पीक बोथ लँग्वेजेस, सो 43 मायनस 15 इक्वल टू 3 5 नाही जाणार म्हणून त्याला आपण
13 करूँ, मैं हाला पण 4 चा 3 करूँ, हेला 13 करूँ, 13 मधून 5 गेले 8 राहिले, 3 मधून 1 गेला 2 राहिले, जे किती झाले 28 पर्सन्स स्पीक ओनली फ्रेंच। मग आपण इथे वाक्य लिहिली, कशा प्रकारे वाक्य लिहायची आहेत, ज्याप्रमाणे प्रश्न आला त्याप्रमाणे आपल्याला वाक्य लिहायचे आहेत। 57 पर्सन्स स्पीक ओनली इंग्लिश, 28 पर्सन्स स्पीक ओनली फ्रेंच, 15 पर्सन्स स्पीक इंग्लिश अँड फ्रेंच बोथ। आता आपण सोडूया क्वेश्चन नंबर 4। 70 ट्रीज वर प्लांटेड बाय पार्थ अँड 90 ट्रीज वर प्लांटेड बाय प्रज्ञा ऑन द ओकेशन ऑफ ट्री प्लांटेशन वीक। पार्थने 70 झाडं लावलेली आहेत, प्रज्ञाने 90 झाडं लावलेली आहेत, झाडे लावा या सप्ताहाच्या कामानिमित्त। आउट ऑफ दिस 25 ट्रीज वर प्लांटेड बाय बोथ ऑफ देम टुगेदर, त्यापैकी 25 झाडं दोघांनी मिळून लावलेली आहेत। हाऊ मेनी ट्रीज वर प्लांटेड बाय पार्थ अँड प्रज्ञा, तर आपल्याला शोधून काढायचं आहे पार्थ आणि प्रज्ञाने मिळून किती झाडं लावलेली आहेत। तर आधी आपण लिहून घेऊया त्यांनी सांगितलेली इन्फॉर्मेशन आणि मग हे उत्तर आपण काढूया। हाऊ मेनी ट्रीज वर प्लांटेड बाय पार्थ अँड प्रज्ञा, आपण ते लिहून काढलं। 70 ट्रीज वर प्लांटेड बाय पार्थ, सो नंबर ऑफ ए इज इक्वल टू 70। 90 ट्रीज वर प्लांटेड बाय प्रज्ञा, सो नंबर ऑफ आर इज इक्वल टू 90। 25 ट्रीज वर प्लांटेड बाय बोथ ऑफ देम टुगेदर, दोघांनी मिळून एकत्र किती झाड लावलेली आहेत 25, सो नंबर ऑफ ए इंटरसेक्शन आर इक्वल टू 25। आता आपल्याला काय काढायचं आहे, दोघांनी मिळून किती झाडं लावलेली आहेत, म्हणजे ए युनियन आर आपल्याला काढायचं आहे। मग आपण लिहिला आपला फॉर्म्युला, नंबर ऑफ ए युनियन आर इज इक्वल टू नंबर ऑफ ए प्लस नंबर ऑफ आर मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्शन आर। कारण दोघांनी मिळून लावलेली झाडं जी आहेत ती आपण पार्टच्या झाड लावल्यामध्ये पण मिक्सअप केलेली आहेत आणि प्रज्ञांनी जेवढी झाडं लावली त्याच्यामध्ये पण मिक्सअप केलेली आहेत। मग आपल्याला काढायचं आहे एकूण मिळून किती झाडं लावलेली आहे, तर त्यासाठी आपल्याला ते मायनस करावं लागेल। मग आपण लिहिलं नंबर ऑफ ए 70, नंबर ऑफ आर 90, दोघांनी मिळून लावलेली आहेत 25, म्हणजे नंबर ऑफ ए इंटरसेक्शन आर 25। 7 प्लस 9 किंवा 0 प्लस 0, 7 प्लस 9 16 मायनस 25, म्हणजे 160 मायनस 25, सो नंबर ऑफ ए युनियन आर इज इक्वल टू 0 प्लस 5 5, 6 प्लस सॉरी 0 मायनस 5, म्हणजे इथे आपण काय केलं 10 केलं, इथे 6 5 केलं, मी प्लस करायला घेतलं होतं चुकून, 10 मधून 5 गेले 5 राहिले, 5 मधून 2 गेले 3 राहिले, 1 ॲज इट इज, म्हणजे आपला आन्सर आलं 135। मग आपण वाक्य लिहिलं 135 ट्रीज वर प्लांटेड बाय पार्थ अँड प्रज्ञा। आता बघूया क्वेश्चन नंबर 5। इफ नंबर ऑफ ए इज इक्वल टू 20, नंबर ऑफ बी इज इक्वल टू 28 अँड नंबर ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू 36, देन नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू व्हॉट। आता बघा आपल्याला प्रत्येकच वेळेला वाक्यामध्ये उत्तर क्वेश्चन येईल असं नाही, अशा प्रकारे सुद्धा येऊ शकतं आपल्याला प्रश्न। आता सोपं झालेलं आहे, फक्त आपल्याला दिलेले हे जे साइन्स आहेत ते व्यवस्थित वाचता आले म्हणजे आपल्याला नक्की कळेल काय प्लस करायचं आहे, काय मायनस करायचं आहे किंवा कशाचं मिळून काय उत्तर येणार आहे। तर इथे आता आपल्याला काय आहे, नंबर ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू नंबर ऑफ ए प्लस नंबर ऑफ बी मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी, हा आपला फॉर्म्युला असणार आहे। तो जर तुम्ही उलटा केला तर उलटं उत्तर येणार, मार्क मिळणार नाहीत, म्हणून लक्षात ठेवा सगळे साइन्स व्यवस्थित पाठ करा। आता बघूया आपण प्रश्नाचं उत्तर काढूया, कशा प्रकारे काढलेलं आहे ते पाहूया।
खरतर कशा प्रकारे काढायचे ते आपण पाहूया. नंबर ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू नंबर ऑफ ए प्लस नंबर ऑफ बी मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी. मग नंबर ऑफ ए इंटर युनियन बी किती आहे 36 आहे. नंबर ऑफ ए किती आहे 20. नंबर ऑफ बी किती आहे 28 मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी. 36 इज इक्वल टू 20 प्लस 28 48 मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी. आता हा मायनस आहे तो ह्या साईडला घेऊया इक्वलच्या, म्हणजे तो होईल प्लस नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी 48 ॲज इट इज इथे राहील, आणि इकडचा प्लस 36 आहे तो इथे येऊन मायनस 36 होईल, म्हणजे 48 मायनस 36. सो नंबर ऑफ ए इंटरसेक्शन बी इक्वल टू 8 6 गेला 2 राहिला, 4 3 गेला 1 राहिला, म्हणजे आपला नंबर ऑफ इंटरसेक्शन बी काय आलेला आहे 12 आलेला आहे. आता आपण बघूया, असा क्वेश्चन जर आला आपल्याला तर आपल्याला मार्क किती मिळणार आहेत, 2 मार्क मिळणार आहे. कशा प्रकारे बायफर्केट केलं जाईल, तुम्ही व्यवस्थित फॉर्म्युला लिहिला तर तुम्हाला अर्धा मार्क मिळाला. मग तुम्ही त्याच्यामध्ये हे सगळेच्या सगळे नंबर्स व्यवस्थित भरले, म्हणजे प्रत्येक तुमच्या स्टेपला तुम्हाला अर्धा अर्धा मार्क मिळत जाईल, आणि ह्याला तुम्हाला मार्क मिळेल, असे करून तुम्हाला एकूण मिळून मार्क मिळतील 2. म्हणजे आपण फॉर्म्युला लिहिणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुम्ही फॉर्म्युला न लिहिता हे व्यवस्थित जरी भरलं तरी तुम्हाला मार्क मिळतील, पण फॉर्म्युला लिहा म्हणजे आपलं हे पुढचं जरी काही चुकलं लिहिताना, म्हणजे काहीतरी आपण 70 ऐवजी 72 लिहिलं, किंवा कदाचित आपण 72 ऐवजी 70 लिहिलं, काहीही लिहिलं आपण, हे जरी उत्तर आपलं चुकलं तरी आपल्याला ह्याचा अर्धा मार्क. आपण हे व्यवस्थित भरत जात आहोत, फक्त एकच आपला वर्ड चुकतो म्हणून ते सगळे मार्क आपल्याला मिळतील, फक्त आपलं हे उत्तर चुकल्यामुळे त्याचा फक्त अर्धा मार्क आपला कट होईल, म्हणजे आपल्याला 1.5 मार्क मिळेल, 1.5 मार्क आपल्याला मिळतील. म्हणून सहसा जी प्रॅक्टिस कराल त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म्युले लिहिणं, फॉर्म्युल्यांमध्ये व्यवस्थित नंबर्स भरणं, ह्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करा, म्हणजे तिथेसुद्धा तुमचा गोंधळ होणार नाही.